तुमने चर्चेला ज्येष्ठ मंत्री शिवसेनेचे ज्येष्ठ पुढारी सुभाजी देसाई यांनी वेळ दिली आहे. संविधान संविधानिक तरतुदी विनिकरण आणि दुखवटा या तीन गोष्टीवर चर्चा करायची अपेक्षित आहे. वेलफेअर स्टेट म्हणलेलं आहे संविधानामध्ये. काय म्हणलेलं आहे? वेलफेअर स्टेटचा अर्थ काय होतोय की मायबाप सरकार. जर सरकार मायबाप असेल त्यांनी जर उद्या सकाळी 9 वाजता म्हणलं की हो विलीनीकरणासाठी तयार आहोत संविधानाची भाषा वाचून तर आपला कोणताही राजकीय पक्ष आहे का? आपला आपली युनियन नावाची दुकान आहे का? आणि विलीनीकरण आपलं शांततेनं होईल. आणि जर समजा ते नाही म्हणले तर तुमचा परिवार तयार आहे 10 वाजता मुंबई उच्च न्यायालय. मला या नगरातून त्या क्रांतिकारी नगरातून छत्रपती संभाजी राजे जिथे होते त्या नगरातून अजित पवारांना सांगायचंय उपमुख्यमंत्र्यांना जर खरेच जर तुम्ही मानणारे असाल तर देशातले नाही छतातले वकील आणायचे आणि 20 तारखेला केस चालवून टाकायची. नाहीतर हा व्हिडिओ परत त्यांना पाठवायचा की आम्ही चॅलेंज दिलं होतं आणि तुम्ही पळ कुठेपणा केलं आणि पळ कुठे हे कधी सुद्धा सरकार छत्रपती शिवरायांचे मानणारे नसू शकतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मानणारे नसू शकतात. आम्ही आमचा शब्द पाळतो. 20 तारखेला आम्ही तयार आहोत युक्तिवादासाठी. केवळ ते फेर काढूपणा करू शकतात, त्याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाही. कारण बाप दाखवण्याचं श्राद्ध कर त्या कष्टकरीसाठी 1 लाख पाणी तयार करून ठेवले बँकेची चोटवर विलीनीकरणाच्या लढ्यासाठी. मला खात्री आहे की संविधान हरणार नाही, संविधान जिंकेल. इंदिराजी ज्या प्रकारे एका बाजूला पडल्या होत्या इमर्जन्सी मध्ये त्याच प्रकारे हे सरकार सुद्धा जर कोर्टात उभं राहिलं तर वेगळं पडेल. पुढे जायचं आहे.